तर मंडळी, तोंडाची चव वाढवणारी चटपटीत कैरी बनवूया। त्यासाठी कैरी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे व पुसून घ्यायची आहे। पुसून झाल्याच्या नंतर वरचं देठ काढून घ्यायचं आहे। कैरी कट करून घ्यायची आहे, स्लाइस मध्ये कट करून घ्यायचे। कट करून झालेली कैरी एका भांड्यामध्ये काढायची आहे। या पद्धतीने सगळ्या कैरी कट करून घेतलेली आहे। हळद टाकायचे, लाल तिखट टाकायचे, मीठ टाकायचे, कैरी हाताने मिक्स करून घ्यायचे। कैरी मिक्स करून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये तेल गरम करून घ्यायचे, त्यामध्ये राई टाकायचे, लसूण टाकायचे, तो तडका कैरीवर टाकून चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे। तयार आहे मंडळी चटपटीत कैरी।